आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार परफेक्ट बाहेर मिळतो तसा गुजराती खमण ढोकळा, तेही 15 मिनिटात घरच्या घरी कसा बनवायचा ते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी घेतलेली आहे 1 मोठी वाटी बेसन चाळून, 3 चमचे साखर, 3 चमचे बारीक रवा, अर्धा चमचा लिंबू सत्व, इनो सोडा, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व एकत्र मिक्स करून ढोकळ्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बेसन, रवा, साखर, लिंबू सत्व, हळद, चवीनुसार मीठ. ढोकळ्याचं बेटर तयार करताना लागल तसं थोडं थोडं पाणी टाकून बेटर तयार करायचं आहे. ढोकळ्याचं बेटर तयार करते वेळेस एकाच डायरेक्शनमध्ये ते फिरवून घ्यायचं, जेणेकरून ढोकळा हा मऊ लुसलुशीत व जाळीदार बनेल. तुम्ही बघू शकता ढोकळ्याचं बेटर छानसं तयार झालेलं आहे. ढोकळा बनवण्यासाठी बेटर हे परफेक्ट आहे. जास्त पातळही नाही व घट्टही नाही. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याला आपण सर्व बाजूने तेल लावून घेऊया, जेणेकरून ढोकळा हा चिटकणार नाही व काढते वेळेस व्यवस्थित काढता येईल. बेटर तयार झाल्याच्या नंतर 5 मिनिटांनी त्याच्यामध्ये इनो सोडा टाकून घ्यायचा आहे. सर्व तयारी झाल्यावरच इनो सोडा टाकायचा आहे. इनो व्यवस्थित मिक्स होण्यासाठी याच्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याच्यामध्ये हे बेटर काढून घेऊया. इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून स्टँड ठेवून गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही ढोकळ्याची प्लेट ठेवून एक 15 मिनिट याला वाफ देऊन घेणार आहोत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. इथेही 15 मिनिट झालेले आहे. आपण बघूया ढोकळा आपला झालाय का. इथे हे आपला मऊ लुसलुशीत परफेक्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याच्यावरती फोडणी देऊन घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये मी. आता थोडीशी मोहरी टाकूया याच्यात. आता इथे मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ. थोडासा कढीपत्ता, आणि 3 चमचे साखर. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथे साखर मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. इथे हा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हा नक्की करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त रहा, मस्त रहा. पुन्हा भेटूया.